ఏం కాలేదు ప్యాటర్న్ లెవెల్ ఉంటాయి ते मस्त तेम झालं ना रे बियान असतात तसे रे अरे बरं बापू मला येऊन जाणार नाही राहणार तू बापू तो काही रे या बोलल्यानंत त्याच्या वेळेला ना शुक्रवार नाही रे तो काय आज कुर्सा वाटे गेला कोण हा होई रे आज शुक्रवार मग उडासच ना रे काय सोड रे आज शुक्रवार गॅरंटी कुर्सा वाटे गेला 2 स्टेशन शिकवून झालं कोण तू खालय म्हण राहा एक शुक्रवार दिवसानं एक बियर मारच्या आवळे ती मजात दुसरी ती वर्ण गुत्त जाईन हा होई रे ते वर्ण गुज जाईना सांगले बरं होई ते कर नाही रे चला माझा बाप्पा या नाही तो रात्री स्टोर मध्ये बसून इल्लो घालता रे माका विचारला दिना म्हणता तो नंबर 1 पिट्टासी रे आमच्या वाड्याचो तो तुका घेताला देऊ होई रे पिट्टा चित्र काय पिट्टा चित्र तो रे चला आवय एकटी चिंतला रे खरेच माने पुरं जाऊन खरेच न झाल्यापर्यंत करा बसून सर्व कोर्स ही बारी बेस्ट आयडिया रे तुका डिस्टिलेशन ಗೊತ್ತಾ रे डिस्टिलेशन ये मुझे आता टीचर दट्टा रे केमिस्ट्री मिस सागा आता रिक्वेस्ट आता हा फ्रेंड रिक्वेस्ट दट्टा आहे ना ती काय दट्टा आहे ना ती मागे रेकॉर्डर दिलाय एक विषय रा तुझ्या बापाची एक सावळी ते पडून नातल्या बरी पडायची काय ती सावळी पडणार रे तू काय बिया नका तो 1 मैल पैसा असताना त्याच्या काकीची गाठी सांगता मग बाप गेली तू काय नाही सांगणार सावळीत पडणार रे पडणार रे पडना म्हणता पाहू नाही रे तो खरेच माझ्या दिसाने तुम्ही काय खरेच माझ्या दिसाने बियर पितात आणि काय सोरो उकोटाय पहिले मुठली उकडून शिकरे मुठली तू काही जाऊन ताई रे तू राव रे ते शुक्रवार तो काल बंकर नाही रे शुक्रवाराच्या बांक डब्या गेले रे ते आमच्या 2 बाटल्या तरी उरले नाही रे तुम्ही आले पळतात शुक्रार दिसा पिऊन गुत्त बियाना धर्मा मेळ्यार बिलकुल थंडा